Ajinomoto and those kind of spices. You know Ajinomoto? Yeah. What's that? Ajinomoto माहित नाही आहे बाळाला. काय करायचं? In search of the elixir of life, we have come to God's own country, Kerala. मी तुमची दारू, Paula McGlynn. अँड आय एम युअर देसी सारंग साठे. आणि जरी आज आम्ही देशी दारूच पिणार असलो तरी सुद्धा त्याचं थेट कनेक्शन हे अमेरिकेशी आहे. कसं ते बघूयात. लस ग्रीन पॅडी फील्डच्या मध्ये हे खरोखर एक मृगजळ न्यूयॉर्क सिटी टॉडी सेंटर. So Paula, there are like many booths, California, Florida, New York. Where do you want to go? We should do it at Washington, D.C. Okay then. दारू देसी, केरला, टॉडी. आम्ही वेगळ्या वेगळ्या इंडिजिनियस लिकर्स ऑफ इंडिया असं आम्ही ट्राय करणार आहोत. ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा. So as you guys know, Daru Desi is a show that covers Indian country liquors, and today we're going to be exploring toddy. फर्रा, मव्वा, टॉडी अशा अत्यंत साध्या दारू आपण पिणार आहोत. स्वस्तात मजा. अभी मजा आएगा ना भिड़ो. आणि आम्हाला आनंद होतो कारण खास आपण राईस फील्ड्स मध्ये आलेलो आहोत केरळामध्ये. What आणि timing? क्या टायमिंग आहे. वाव वाव. बघा ही गंमत असते, ही नशा असते दारूची. And we're about to drink toddy, which is made from palm tree. पाम ट्री. ताड आणि माड. ताड आणि माड असे मराठीमध्ये दोन शब्द आहेत पाम साठी. तर ताड आणि माडाच्या त्यातल्या ताडाचं जे झाड असतं त्याच्यावर काहीतरी असं ठोकून त्याच्यातनं ते रात्रभर त्याचं अर्क पडत राहतो. आणि जो आम्हाला मिळतोय तो ह्याच्यात साठवतात आणि मग ते सकाळी सकाळी पहाटे जाऊन उतरवतात. त्यामुळे सकाळी पेची दारू आहे. त्यामुळे आम्ही लवकर म्हणजे 10 वाजायच्या आत इथे पोहोचलेलो आहोत. Basically, you can't preserve toddy. Toddy has to be had fresh. You can't put it in a bottle and take it home for later. You have to have it right now. वी केम टू न्यूयॉर्क सिटी टॉडी सेंटर जे केरळामध्ये आहे. आम्ही आलेपीला आलो होतो. एका हॉस्टेलमध्ये आम्हाला हे सजेशन मिळालं आणि फॅन्टॅस्टिक सजेशन आहे. म्हणजे एकतर अशी ऑथेंटिक ह्या त्यांच्या थंड माठात ठेवलेली ही टॉडी आहे आणि राईस फील्ड्स आहेत. आणि आता मला राहत नाही. लेट्स स्टार्ट. I also brought a whiskey tasting glass because what it happens is this glass kind of focuses the aromas at the nose and you'll be able to get more notes out of it. I don't know how much we're going to get out of this because it's like raw alcohol and palm juice. पण आपल्याला शाळेपासून Let's see. याची सवय की नोट्स काढायच्या. त्यामुळे आम्ही नोट्स काढणार याच्यातनं कशाही. आय कॅन स्मेल दारू. It's a good place to start. Like Tak. sour. ताक. Yeah. लाईक Buttermilk. बटरमिल्क सारखा वास आहे. स्मेल्स लाईक जीरा ऑल्सो. स्पायसेस Yeah. सुद्धा वास येतो. त्याच्यामुळे उगीच असं वाटतं की त्यात काहीतरी आहे. पण ह्याच्यामध्ये जसं आपण ओक मध्ये ठेवलेलं असतं किंवा विस्की तसं कशात ठेवलेलं नाही. त्यामुळे खरे नोट्स काही येत नाही. No sherry. तुम्हाला अंदाज देतो की कशासारखा वास येतो. ज्यांनी प्यायली नाही, ज्यांनी प्यायली त्यांना माहिती आहे याचा वास कसा येतो. You can see that the toddy it's not transparent. I'm going to keep some in a sample bottle and we'll see what happens to it over time later. Oh shit, why did you have a sip? Because I'm bad at waiting. Let's do it. Okay, cheers. Cheers. I love it. It's very unique. It's Toddy. like narayal pani, you know, coconut water. Little hint of fizz, like kombucha coconut water. म्हणजे अजूनही मला ते चव जाणवते. Yeah. ज्यांना विस्की पेचे सवय त्यांना माहिती आहे लेट फिनिश म्हणजे काय. तर आत्ताही मला असं त्याची चव येते. नॉनस्टॉप येते चव. म्हणजे ती जात नाही तोंडातनं. Yeah. वासही जात नाहीये. गावाकडे लोक जेव्हा तॉडी पिऊन येतात तर एक भपका येतो. तर तो भपका आम्हाला आत्ताही येतोय. दुपारनंतर प्यायल्यावर त्याला एक घाण वास येतो. पण हा चांगला भपका आहे. It is the consistency is like slightly thicker than water. टॉडीवरनं मला आठवलं एक टॉडी चिकन नावाचा एक व्हिडिओ आहे युट्यूबवर. मी जेव्हा युट्यूब पहिल्यांदा बघायला लागलो तेव्हा मी ट्रिप झालो होतो त्या व्हिडिओवर. मी नॉनस्टॉप बघायचो. One sip to me, one sip to the chicken. One sip to me, one sip to the chicken. We're gonna put a link in the cards right there Yeah, in the corner. please watch that video. One of my favorite YouTube videos. Okay then, now should we try it in this? Yeah. You can't pour it like a wine, na, like this. Please go ahead.
Bas. तिला वास घेऊ दे, आपण पित राहू मस्त नारळाच्या पोपळ्या बघत. You know, it's like the same. It's just I'm getting a little bit more of like a mushroomy fungal kind of a smell. You know, like if you have like steamed mushrooms, that smell I'm getting. Strong spice like Ajinomoto and those kind of spices. You know? Ajinomoto? Yeah. What's that? Ajinomoto माहित नाही आहे बाळाला. काय करायचं? MSG? Yeah, MSG. Okay. It has that like very Yeah. chemically spice. Tingle. Yeah. Like a tingle that makes you wanna have more. Tastes more stronger in this glass. Maybe it's you're smelling too much. That's why when you take a sip. Maybe we're getting drunk. So 1 liter तोडी एका माणसाला असते. My favorite thing about toddy is how refreshing it is. I actually feel like I'm getting hydrated. Yeah. You know, it's हाँ बियर सारखं आहे म्हणजे बियर इव्हेंच्युअली वी फील डिहायड्रेटेड बट दॅट मोमेंट यू फील लाईक हॅव्हिंग वॉटर. I feel like I could like take a bath in this maybe. Whenever we do Dadru Desi, it's better to try and talk about cocktails, but this is a little difficult drink to make cocktails with because you can't store it for a long time. Best thing you could do is if you want to do cocktails, you could bring the stuff with you to the toddy shop and have it there and make it fresh. We had once carried toddy like from one island to another. It's not bad. It's just that it's too म्हणजे त्याला वास जो आहे ना तो एकदम खूप जास्त घमघमाट येतो. तर त्याला तुम्हाला जर का सहन करायची तुमच्यात शक्ती असेल तर तुम्ही आरामात कॅरी पण करू शकाल एक 3-4 तास. But if you were gonna make something with this, I think probably, I think like a green apple. If you put slices of apple inside, or like a really crisp cold apple could go really well in this. वन मोर थिंग आय थिंक मला वाटतंय की ह्याच्यामध्ये जर का काही स्पायसेस टाकले ना तर तेही यमी लागू शकतात. म्हणजे मला तर वाटत होतं की जिरा आणि पेपर मे बी. Yeah, I think like a red or pink peppercorn. But definitely maybe even a star anise or even cardamom would go really well in this. But the problem would be getting that flavor in there. You know, one amazing thing about it is that you have it and your tongue goes. You can see small little bubbles on the glass from the that's a natural fermentation. You can just see. सो तोडीबद्दल आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे तोडी तुम्हाला सगळ्या कोस्टल भारतात मिळतं. म्हणजे तुम्हाला अगदी मुंबईत असाल तर मनोरी म्हणून जागा आहे तिथे सुद्धा मी एकदा जाऊन सकाळी तोडी पेलेली आहे. पण हे हा माहोल तुम्हाला नाही मिळणार. म्हणजे ह्याच्यासाठी तुम्हाला नशीब काढायला लागतं मित्रांनो. तोडी बरोबर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी असतात खाण्याच्या ते म्हणजे फिश आणि प्रॉन्स वगैरे. कारण काय ॲज इट्स अ कोस्टल ड्रिंक तुम्हाला त्याच्यावर इट्स बेस्ट टू हॅव सी फूड राईट. आणि ते सोडून केरळमध्ये खास टॅपिओका मिळतं. म्हणजे आपण ज्याच्यापासून साबुदाणा बनवतो ते कंदमूळ. मल्याळममध्ये कप्पा म्हणतात, मराठीत काय म्हणतात माहिती आहे पण साबुदाणा त्यापासून बनवतात आणि त्या कंदमुळाबरोबर ते खाल्लं जातं. ते खूप अमेझिंग लागतं. दॅट्स फिश, दॅट्स टॅपिओका कप्पा आणि हे आहे बहुतेक मांडेली सारखं काहीतरी दिसतंय. छोटे मासे ते. A few moments later. So, wait, in the she always does that. She's so Haura. Cheers. Cheers. So that was our Toddy review. आणि आमच्या दारू देशीच्या आणखीन एपिसोड्स बघायचे असतील तर भाटुपाला सबस्क्राईब करा. And tell us in the comments what other desi darus you want to have, any other country liquors, any other foreign liquors. एक महत्वाचं जर का तुम्ही बॉटम्स अप केलं तर त्यानंतर एक खूप महत्वाची गोष्ट करायला लागते तुम्हाला जी अत्यंत महत्वाची आहे. बॉटम्स अप तोडी केल्यानंतर डोळ्यावर गॉगल चढवायचा, समोर पाम ट्रीज आहेत, खुर्चीत असं हळूहळू खाली सरकायचं. Subscribe. See you next time. 3 days later. This is the toddy that we had at New York City Toddy Parlor, and we've kept it now for 3 days in this little bottle to see what happens. And there's some sediment at the bottom. You see it's gone hard, so open it. It still made the sound. सो जेव्हा ती दारू उघडते तेव्हा एवढी फर्मेंटेड आहे की त्यांना असं पक असा आवाज होतो आहे. टेक्निकली तोडी 2-3 दिवसांनी पिऊ नये असं म्हणतात, खूप पोटंट असते. पण आम्ही जस्ट तुमच्यासाठी ही रिस्क घेणार आहोत. इट्स ॲक्च्युली नॉट बॅड. It's really fizzy now. फिझी आणि आंबट आहे खूप. It's nice. इट्स नाईस, इट्स नॉट बॅड. So maybe you can have toddy after a few days. I don't know if there's any alcohol left in it. पण अर्थात जर का तुमची चव डेव्हलप नसेल अशा काही गोष्टींसाठी तर ते एवढं आवडणार नाही. कारण थोडंसं असं
पोटंट आहे Not bad. ओके For science. या फॉर सायन्स